असला तरी मुलगी ही त्याची वाट आहे हे आपल्याला विसरून चालणार नाही. म्हणूनच आपण म्हणूया बेटी बचाओ बेटी पढाओ बोला गणपती बाप्पा मोरया. कुलस्वामींनी नवतरुण मित्र मंडळ बेलोशी साखरचा गणेशोत्सव चतुर्थ वर्ष आपण सर्व गणेश भक्तांचे हार्दिक स्वागत करीत आहोत. मित्रांनो, मनुष्य स्त्री पुरुष यांनी बनलेला समाज, पण या समाजातील स्त्री पुरुष प्रमाण बघता स्त्रियांची संख्या दर पुरुष दिवसेंदिवस कमी होत चालली आहे. स्त्रियांचे प्रमाण कमी होण्यास कोणती तरी कारणे जबाबदार? अर्थातच आपली विचारशक्ती आणि समाजाधीन विचार. ज्यावेळी मुलीचा जन्म होतो तेव्हा पालक आनंदी होण्याऐवजी त्या छोटीला अंगावर एका प्रकारचे ओझे असा विचार करतात. कारण आपण अशा एका समाजात वावरत असतो जिथे मुलगा हाच आपली वंशवेल हा समज दृढ झालेला आहे. आपल्याला आई बहीण पत्नी हवी असते ना, मग मुलगी का नको? भविष्यात ही छोटी एक चांगली आई पत्नी बहीण मुलगी बनू शकते. पण आपण जर त्यांना जन्म घ्यायच्या अगोदरच मारून टाकलं तर आपण आई बहीण पत्नी कुठून तरी मिळेल? आपण कधी असा विचार केला आहे का कि जर स्त्रीने आपली मातृत्वाची जबाबदारी पुरुषाला दिली किंवा आई होण्यास नकार दिला तर काय होईल? पुरुष त्या जबाबदाऱ्या घ्यायला तयार आहे का? जर नसेल तर मग मुलींचे हक्क काय होते? त्यांच्यावर पालकांचे किंवा समाजाचे ओझे काय असते? सध्या स्त्री पुरुषाच्या खांद्याला खांदा लावून समाजात वावरते आहे.